नमस्कार, कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। रानातल्यान गावात येऊन मनशाबरा संपर्क दवन आशिल्ले 3 मोराक दोन तेमगेल रक्षणाच्या दृष्टीन वन्यजीव मृगालयात सोडले। अंकोला तालुक्याच्या सकलबँड ग्रामात गेल्या थोडे दिसाच्यान 3 मोर येवन आशिल्ले। रानचोण गावात येवन आशिल्ले हे मोर स्थानिक लोकांबरा रावताले। लोकांक भिन आसतना लोकांबरोबर फिरताले। तेजेन हे मोर काही पटी सुण्याल्या धाडीक सापण घेवन जखमी बी जाल्ले। तेजेन ह्या मोराक जीव रक्षण करूक आणि सुरक्षतेच्या दृष्टीन वन खात्याचे अधिकारी VP नाईक हेमी हे मोर धन घेवन शिवमोगा जिल्ह्याच्या त्यावरे कोप्पा मृगालयात दिले। मॅट्रिक परीक्षेत उत्तम अंक घेऊन साधन केले भटकळ होन्नावर विधानसभा क्षेत्राचे 3 विद्यार्थ्याले मुखाल्ले शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी आपण घेता म्हण माजी MLA मंकाळ वैद्य हेमी सांगले। मॅट्रिक परीक्षेत 725 गुणातले 725 गुण घेऊन राज्यात प्रथम स्थान घेयले होन्नावर तालुक्याच्या गेरसोप्पाचे भूमिका कृष्णा नाईक, राज्यात चौथे स्थान घेयले दीक्षिता महादेव नाईक आणि 725तले 715 गुण मेळोवन घेयले कुद्रगीचे हर्षिता हनुमंत नाईक हेमका फोन कॉल करून घेवन उलयले भटकळ होन्नावरचे माजी MLA मंकाळ वैद्य हेमी अभिनंदन सांगले आणि ह्या तिन्ही विद्यार्थ्याला पुढचे शिक्षणाक जाय आशिल्ले संपूर्ण सहकार दिता म्हणून घेवन तेमी भरोसो दिला असे कळून येयला। गणेश चतुर्थी आणि मोहरम आचरणेच्या संदर्भात कोविड नियंत्रण करूक अनुसरण करचे मार्गदर्शन तत्व जारी केलात। 2021 सालाच्या ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात जावचे गणेश चतुर्थी आणि मोहरम सणावेळाचेर कोविड जास्त प्रमाणात पसरू जायना म्हणून घेवन मार्गदर्शक तत्व जारी करून घेवन रेव्हेन्यू डिपार्टमेंटाचे सरकाराले प्रधान कार्यदर्शी तुषार गिरीनाथ हेमी आदेश केला। आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयान 2021 सालाच्या ऑगस्टच्यान ऑक्टोबरपर्यंत आचरण करचे सण जावन आशिल्ले मोहरम, श्रीकृष्ण जन्माष्टमी, गणेश चतुर्थी, दुर्गा पूजा असे इतर सण आचरण करताना खूप लोक जमचे आणि मेळचे आडोश खातीर स्थानिक निर्बंध लागू केला। सार्वजनिक स्थळात आलम, पंजा स्थापन करचे आणि ताजिया निषेध केला। पंजा, आलम आणि ताजियत सार्वजनिकान आपूण नसताना पैसल्ल्यान पळोवक जाय। कब्रस्तान आणि इतर खंयच्या बी खाली जाग्याचेर कसली बी सभा करूक जायना। 60 वर्ष वयापेक्षा जास्त आणि 10 वर्ष वयापेक्षा कमी वयाचे लोकांन घरात रावन घेवन प्रार्थना करूक जाय। सामूहिक प्रार्थना करूक जायना। एक वेळाचेर खूप लोक येयल्यार 2 पंगत करून घेवन प्रार्थना करूक जाय। जास्त लोक एक कडेन मेळूक जायना। हाती हात दिवूक जायना। आलिंगन करूक जायना। मशिदी सोड इतर खंयच्या बी सार्वजनिक स्थळात मोहरम निमित्त सामूहिक प्रार्थना करूक निषेध केला। मिरवणूक, सार्वजनिक जाग्याचेर भाषण करचे बी निषेध केला। तसेच गणेश चतुर्थी देवस्थानात सरळ आचरण करचे। देवस्थान सोड खंयच्या बी सार्वजनिक स्थळात गणेश मूर्ती प्रतिष्ठापन करूक जायना। गणेश मूर्ती हाडतना किंवा विसर्जन करतना कसली बी मिरवणूक किंवा मनोरंजन कार्यक्रम करूक जायना। पारंपरिक गणेश मूर्ती पूजा करचे आणि घराक संबंधित भाईत, तळ्यात विसर्जन करचे किंवा जिल्हा प्रशासनान सांगील जाग्याचेर विसर्जन करचे। गणेश चतुर्थी आचरण करच्या देवस्थानात सद्दी सॅनिटायझेशन करूक जाय। सार्वजनिक भक्त लोक गणेश मूर्ती दर्शन करूक येयल्यार तेमकां सॅनिटायझर आणि थर्मल स्क्रीनिंग व्यवस्था करूक जाय। तशेंच सगळ्यान मास्क घालूक जाय आणि सामाजिक अंतर पाळूक जाय अशें आदेशात सांगला। पळोवंक गेल्यार गेल्ल्या वर्साच्यान कोविड रोगा लागून ह्या वर्साक बी सर्व धर्माचे
धार्मिक आचरणीक अडखळ येऊ लागिल्लो दिसून येता. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 69 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात मिळालेल्या 69 कोरोना पॉझिटिव्ह केसेसपैकी कारवारात 12, अंकोला 9, कुमटा 12, होन्नावर 18, भटकळ 3, शिरशी 8, सिद्धापूर 1, येल्लापूर 1 आणि मुंडगोडात 5 पॉझिटिव्ह केसेस मिळली. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्याभितर 54,017 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळिली. त्यापैकी 52,790 लोक ट्रीटमेंट घेऊन बरे झाले आणि 481 लोक अजूनही ट्रीटमेंट घेते आसात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्याभितर कोरोना पायान 746 लोकांले मरण झाला. आयचा इतलत न्यूज मुखाल न्यूज खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.